वांगी फ्रायसाठी आपण घेतलेले आहे एक वांग। त्या वांग्याची छोटे छोटे पीसेस करून घ्या। त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे लाल मसाला पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्या। झालेल्या मसाल्यामध्ये वांग्याचे पीसेस टाकून त्या वांग्याच्या पीसेसला तो मसाला व्यवस्थित लावून घ्या। 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊन त्या पीसेसला लावून घ्या। तेलामध्ये फ्राय करून घ्या। तर तयार आहे आपली झटपट वांगी फ्राय। रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा।